सीके मराठी मध्ये आपलं स्वागत आहे। सीके मराठी शाळेचा पहिला दिवस आनंदाचा व चैतन्याचा दिवस, त्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे प्रभात फेरी, नवीन विद्यार्थ्यांची मिरवणूक व सत्कार सोहळा संपन्न। फुलंब्री तालुक्यातील ममनाबाद येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा ममनाबाद येथे आज दिनांक 15 जून रोजी शाळेचा पहिला दिवस आनंदाचा व चैतन्याचा दिवस, त्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे प्रभात फेरी, नवीन विद्यार्थ्यांची मिरवणूक व सत्कार सोहळा शाळेत आयोजित करण्यात आला होता। जिल्हा परिषद शाळेमध्ये नवीन विद्यार्थ्यांची प्रभात फेरी गावामधून काढण्यात आली। या शाळेत शाळा पूर्ण तयारी या शासन उपक्रमांतर्गत प्रवेशोत्सव आणि नवागतांचे स्वागत करण्यात आले आणि नवीन विद्यार्थ्याला शाळेच्या प्रांगणात पुस्तके वाटप व पुष्प देऊन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसन्न भाले साहेब यांच्या हस्ते नवीन विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले आणि या कार्यक्रमाच्या प्रसंगी वेळी तालुक्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसन्न भाले साहेब, डॉक्टर बोर्डे साहेब, डॉक्टर शेख, शाळेतील सर्व विद्यार्थी तसेच शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, सर्व शिक्षक वर्ग आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते। या ठिकाणी गावाचे सर्व पोलीस पाटील, भगवान मस्के, शालेय समितीचे योगेश हावळे, उपसरपंच उमाबाई पांडे, उपाध्यक्ष वैशाली पांडे, ग्रामपंचायत सदस्य पंच फुलाबाई कापसे, पत्रकार नवनाथ कापसे, मुख्याध्यापक श्री पळसकर आणि आशा वर्कर मनीषा पांडे हे सर्वजण या ठिकाणी वेळात वेळ काढून, सध्या पाऊस पडलेला आहे, पेरणीचे दिवस आहे, तरी देखील वेळात वेळ काढून या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिले आणि तुमच्या कौतुकासाठी या ठिकाणी ते हजर आहेत। तर हे देखील गावाचं गावपण आणि शाळेविषयी असलेलं प्रेम या ठिकाणी दाखवले जातं। तर या नवीन वर्षामध्ये करोना, आता बऱ्यापैकी आपण करोनाचा पराभव केलेला आहे, थोड्याफार म्हणजे थोड्याफार केसेस वाढत आहेत, परंतु ते आपण, मला वाटत नाही, आपलं लसीकरण जर झालं तर फार मोठ्या प्रमाणामध्ये करोनाची लाट येईल असं तरी वाटत नाही। फक्त लसीकरण आपण 100%, आता आपलं गाव तर चांगलं आहे परंतु बाजूच्या गावामध्ये थोडं प्रमाण कमी, आम्ही ते पण प्रयत्न करतोय। आणि आज या ठिकाणी मी एकटा आलो नाही, मी माझी पूर्ण पथक घेऊन आलो, आमचे समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर साजिद शेख खामगावला असतात, त्या ठिकाणी बाहेर रुग्ण विभाग सांभाळतात, पूर्ण आशाचे तालुक्याचे सुपरवायझर पडूळ आणि तालुक्याचे सुपरवायझर बोर्डे या सर्व पथकाला मी घेऊन चाललो, म्हटलं माझ्यासोबत या कामात काम, तुमचं थोडंसं वेळ काढा आणि या आणि बघा, कारण शाळेतलं लसीकरणाचा टप्पा सुरू होत आहे, आता शाळा सुरू झाल्यात, शाळेतलं लसीकरण आपल्याला 100% करायचं आहे। तर म्हटलं या दृष्टिकोनातून जेव्हा शाळेतील शिक्षक लोक आपल्या सहकार्य करतात, डाटा एंट्रीसाठी त्यांनी आपल्याला सहकार्य केलं, तर आपलं देखील कर्तव्य आहे की आपण त्यांच्या उपक्रमामध्ये सहभागी होऊ। कोणतंही सहकार्य हे एकांगी नसतं, ते दोन्ही बाजूने असलं पाहिजे। तर यावर विश्वास ठेवणारे शिक्षण विभाग असो आणि आरोग्य विभाग आणि थोडक्यात सगळी शासकीय यंत्रणा, तर अशा पद्धतीनं या ठिकाणी निश्चितपणे, आणि मला विश्वास आहे की या शाळेतलं जे वातावरण आहे खरंच निसर्गदायी आहे, गावापासून नदीच्या या साईडला, त्या गावाचा जास्त म्हणजे आवाज, आताच बोलणं झालं पोलीस पाटीलांशी माझं की गावामध्ये एखादं लग्न कार्य असेल, काही आवाज असतील, ते शाळेपर्यंत येत नाही आणि मुलांना एक रवींद्रनाथ टागोरांची जी संकल्पना आहे निसर्गाच्या सान्निध्यात शिक्षण, शहरामध्ये एवढं प्रदूषण झालेलं आहे तर या ठिकाणी एवढे जे वृक्ष आहेत या ठिकाणाहून किती मोठ्या प्रमाणात आपल्याला ऑक्सिजन मिळतो आणि ऑक्सिजन मिळाल्यानंतर काय होतं, ब्रेनची ॲक्टिव्हिटी ही वाढती आणि निसर्गाच्या संपर्कात जा, आता पुन्हा आपण खेड्याकडे चला, निसर्गाकडे चला असं आपण म्हणतोय। त्याचं कारणच हे आहे की याच्यामध्ये माणूस हा मातीशी जोडला जातो, निसर्गाशी जोडला जातो आणि हेच आपलं जीवनाचं वैशिष्ट्य आहे। तर आज या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मुख्याध्यापक आणि त्यांचे सर्व शिक्षक वृंद यांची या ठिकाणी। सीके मराठी न्यूज साठी नवनाथ कापसे, फुलंब्री, औरंगाबाद।